हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपलं जेवणाचं ताट अशा पद्धतीचं आहे. इथे आहे फांगाच्या भाजीचे पकोडे, लोणचं आणि खिचडी आणि नागलीचे पापड, उडदाचे पापड अशा पद्धतीचं आज आपलं जेवणाचं ताट आहे. तर हे जेवणाचं ताट आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. हे फांगाच्या भाजीचे पकोडे आपण बनवलेले आहेत. इथे नवीन पदार्थ हे असे खिचडीसोबत पापडासोबत छान लागतात. तर अशा पद्धतीचं जेवणाचं ताट आहे आजचं आपलं. अशा पद्धतीने आपलं आजचं जेवणाचं ताट अशा पद्धतीने आहे. तर हे जेवणाचं ताट आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.